जिल्ह्यात पर्सीन आणि स्थानिक मच्छीमारांचा वाद गेली कित्येक वर्ष सुरू आहे। मागील 2 वर्षात तर हा वाद अगदी उफाळून आलाय। काल पुन्हा एकदा याची प्रचिती आली। नमस्कार, मी प्रशांत रेवणकर, कोकणशाही न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे। आज कालवी बंदर गावात फर्सिनेटवाल्यांचा हल्लाबोल चाललेला आहे। पूर्ण मच्छीमारी लोकांवरती संकट आलेलं आहे। तर काय बोलाल? आमच्याकडे मिनी प्रोसेसिंगचा एवढा धुडगूस चालू आहे आणि बंद कालावधीत सुद्धा ते येऊन इकडे किनाऱ्याला एकदम रापणीच्या जागेत मिनी प्रोसेसिंग करतात आणि आमच्याकडची मासळीची लूट करून घेऊन जातात। तर प्रशासनाचा एकदम दुर्लक्ष आहे। तेव्हा प्रशासनाने एकतर आमच्या मच्छीमारांना जेवणाची सोय करून द्यावी, अन्यथा त्यांना तरी बंद करावं। नमस्कार, मी दीपक राऊत। आम्ही जे फर्शिंगवाले आम्हाला धुडगूस घालून इथे हे करत होते, जे सुंगटाचं अडवण्याचा प्रयत्न करत होते घेऊन जायचं, ते आता आम्ही समुद्रात गेलो होतो 8:30-8च्या दरम्याने। आम्ही त्यांना पकडायला गेल्यानंतर जलदुर्गाची आमची बोट आहे, त्या बोटीवरती त्यांना आम्हाला मारण्याचा चढवण्याचा प्रयत्न केला मोटर। आणि त्यांचे जे फोटो आहेत ते मी बोटचे काढलेले आहेत, ते मी तुम्हाला फोटो दाखवू शकतो। आणि आम्हाला त्याने शिवीगाळ दिली। होडीचा जो नंबर आहे तो पण आहे माझ्याजवळ, हा पण मी दाखवू शकतो तुम्हाला। मोबाईलमध्ये मी फोटो काढलेला आहे। आम्हाला त्याने शिवीगाळ केली आणि मी फोटो जेव्हा मारत होतो तेव्हा मला त्याने सांगितलं काय कराल ते करून घ्या, आमची हे तोडून द्या म्हणून सांगितलं त्याने, काय कराल ते करा म्हणून असे बोलले। आम्हाला पुढलं उत्तर द्यायला लागले। आम्हाला परत हे केलं त्याने, सांगितली, धमकी दिली, यानंतर जर तुम्ही आम्हाला कुठेतरी भेटला तर तुमच्या अंगावरती आम्ही चढू बोट म्हणून, मोटर बोट। काल म्हणजेच शुक्रवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास कालवी बंदर समुद्रात अवैधरित्या मच्छीमारी करताना पर्सीन नौका आढळून आली। त्यावेळी स्थानिक मच्छीमारांनी येथे धावकेत विचारणा केली असता पर्सीन मच्छीमारांकडून त्यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली। रात्रीच्या वेळेला इथे आले, फर्शिंग अडवले इथे, म्हणजे पूर्ण गिल नेट हे केला होता, राऊंड मारून अडवला, कोलमी घेऊन जात होते। आम्ही रात्री आता 8-8:30-9 वाजेपर्यंत ही घटना आहे। 8:30-9च्या दरम्यान आम्ही एक बोट घेऊन गेलो, 6-7 जण होतो। 6-7 जणांना आम्ही पकडली बोट। आम्हाला त्याने उलटी अशी धमकी दिली, काय करणार, फोटो मारून काय ते हवं ते करून घ्या अशी धमकी दिली। आमच्या मागून 2 बोट आल्या, त्याने मोटर स्टार्ट मारली आणि आमच्या अंगावरती चढवण्याचा प्रयत्न केला। मग शिवीगाळ करून तो निघून गेला आणि ह्याच्यानंतर पुन्हा सांगितलं त्यांनी का जर आल्यास बाहेर तर मुका बुडून मारणार होता। आज पूर्वी माले होते, आम्हाला धमकी देऊन गेले ते, आम्हाला बुडून मारणार म्हणून। आमच्या अंगावरती चढवण्याचा प्रयत्न केला त्याने, बोट आपली मोटर बोट होती ती, आम्ही असे ओलून गेलो होतो। आमच्याजवळ सरकार याच्यावर काय निर्णय घेत नाही का? पारंपरिक मच्छीमारांना सरकारने जेवणाची सोय करून व्यवस्था करून द्यावी आणि फर्सिंगला ओपन करून द्यावं, नाहीतर बंद कालावधीत फर्सिंग होतं कसं, ह्याचा आम्हाला न्याय द्यावा सरकारने। आमचे प्रतिनिधी प्रशांत रेवणकर यांनी स्थानिक मच्छीमारांशी संपर्क साधला असता त्यांनी कोकणशाहीला प्रतिक्रिया दिली। पाहूया काय म्हणाले। फिशरीजवाल्यांकडे आता सध्या गस्ती नौका नाही म्हणून सांगतायत। आता गस्ती नौका कोणी गायब केली की काय समजत नाही, प्रशासनाने गायब केली की राजकारणाने गायब केलं आहे। ह्या प्रोसेसिंगवाल्यावर राजकारण्यांचा वरद असल्यामुळे हे रात्रीचे धुडगूस घालतात इकडे। दिवसाचं काय नाही, दिवसाचं शांत असतं। कोण काय बोलू शकतो? बोल दिवसाचं शांत म्हणजे काय? दिवसाचे येतच नाही समुद्रात, दिवसाचे समुद्रात येतच नाही, दिवसाचे समुद्रात येतच नाही, रात्रीच्या धुमाकूळ जास्त घालतात। शासनाला वाटते काय येतच नाही, शासन त्यांचं लक्षात देत नाही ह्याच्यावर। आता बघा 10 वाजून गेलेले आहे। 10 वाजल्यानंतर जी आमच्या कालवी बंदर समुद्रामध्ये रात्रीच्या वेळेला धुडगूस घालून जो हे केला त्याने, पर्सन नेट अडवल्यानंतर जो त्यांच्या जी आपली कोलमी म्हणतात ती कोलमी त्यांच्या नेटवरती होती। आम्ही त्यांना पकडायला गेल्यानंतर जी आपली जलदुर्गा बोट आहे ती घेऊन गेल्यानंतर त्यांना पकडल्यानंतर त्यांनी आमच्या अंगावरती मोटर स्टार्ट मारून बोट आपली चढवायचा प्रयत्न केला।
दरम्यान स्थानिक आणि पर्सीन मच्छीमारांचा वाद गेली कित्येक वर्ष सुरू असून प्रशासनानं आता यावर तोडगा काढणं गरजेचं ठरतंय. प्रशांत रेवणकर, कोकणशाही, कालवी बंदर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.